गोवन वार्ता लाईव्हच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवा. स्थलांतरितांनी गोव्यात येऊन इथली आडनावं धारण करण्याचा प्रकार काही नवा नाही, परंतु इथे स्थिरस्थावर होऊन आता मूळ गोमंतकीयांच्या जागेतच अतिक्रमण करून वरून मूळ जमीन मालकाला धमकावण्यापर्यंत काही जणांची मजल गेली. सांताक्रूजमध्ये असंच एक प्रकरण उघडकीस आलंय. इथे तर चक्क स्थानिक ग्रामपंचायत अतिक्रमण करणाऱ्यांना पाठीशी घालते आणि तक्रारदार मूळ गोमंतकीय व्यक्ती मात्र न्यायासाठी भटकतोय असं वेदनादायी चित्र पाहायला मिळालंय. काम चालू यो पंचायत यो यो पंचायत यो पंचायत जाता तू यो. सांत आगुस्तिनो मरड सांताक्रूज इथला सिडनी सुसान फर्नांडिस हा गोयकार गेले काही महिने झगडतोय. आपल्याच कालापूर इथल्या सर्वे क्रमांक 28-1 या जागेतील बेकायदा अतिक्रमणाविरोधात तो लढा देतोय. विशेष म्हणजे त्याने ही तक्रार गोविंद नाईक, चंद्रकांत नाईक आणि अशोक नाईक यांच्या विरोधात केली. कुठलाही परवाना नाही, पंचायतीचं लायसन्स नाही, रस्त्याकडेला सेडबँक ठेवलेला नाही, हायटेन्शन वायर जात असतानाही तिथं उघडपणे बेकायदा बांधकाम सुरू आहे. ग्रामपंचायतीनं मात्र या सर्व प्रकाराबाबत डोळ्यावर पट्टी बांधली. या कुटुंबियांची नावं जरी नाईक असली तरी त्यांच्या मूळ गोमंतकीय असण्याबाबतच तक्रारदारानं संशय व्यक्त केला. आपल्या जमिनीत अतिक्रमणाविरोधात तक्रार करायला गेल्यास हे लोक थेट अंगावरच धावून येतात आणि शिवीगाळ करून कारवाई करूनच दाखवा अशीही धमकी देत आहे असं सिडनी फर्नांडिस यांचं म्हणणं आहे. माझे नाव सिडनी फर्नांडिस, हा गावान कालापूरचो जोलमोला हिंगा आणि हिंगाच वोट झाला. ही माझी सासूमायची प्रॉपर्टी आणि माझे बायलेक दिली आहे ही प्रॉपर्टी. आणि हे हा पण ते मायग्रंट्सांनी ऑक्युपाय करून हे तुम्ही पोहोक शकता कोहे भाषेन केला पहिले. आय हॅव कंप्लेन इन पंचायत, आय हॅव कंप्लेन इन BDO, आय हॅव कंप्लेन एव्हरीवेअर, बट नो वन इज टेकिंग एनी ॲक्शन अँड नो वन इज ऑल्सो सपोर्टिंग मी ओव्हर हिअर. I have approached our all the authorities. I don't have any help from anybody. I have all the documentation, I have everything, but there is no help from panchayat or from anybody. Na tumhi complain kitle fauti kele? I have pehle illegal construction mhun village panchayat in kele. Kyanne the kitle tarike? 7 tarike kele. Khoncha mahinyacha? December ache. Okay. Ani teje upran illegal kyanne start kele deni kadpa? Tenjani 7 tarike pehlech kelele comments. Hao inga vacation angilalo. आणि मला सांगले तुझे घराकडेन कोण, तुझे बायलेचे घराकडेन कोण इनलिगल कन्स्ट्रक्शन करता म्हणून. सो जेव्हा हांव येऊन पळयलो आणि हांवें पयले वर्बली सरपंचाक सांगले हें जालां म्हणून. हांवें सरपंचा कडेन एक्सेप्ट करूंक ना की सरपंच तांकां सपोर्ट करतलो आनी इलेक्शन टायमार आसले. सो म्हाका कोणाचेर कितें सपोर्ट ना जालो आनी तेंच्यांनी कन्स्ट्रक्शन चालूच दवरलें. न्हू पंचायतीन सांगूं ना की स्टॉप ऑर्डर काड वो कितें कर म्हण, पूण तेंच्यांनी कन्स्ट्रक्शन चालू एकलो केलो, दुसरो केलो. आतां रोड सायडीक आमी तो हांव तो केन्ना बांदतलो जाल्यार म्हाका रोड सायडीक म्हाका म्हणटलें 3 मिटर सोडा. हे पळय ही मायग्रंट येवन एक हाफ एक फूट सोडिना आनी पळयात तुमी कितले व्हडले व्हडले बांदलां पळय. ते तुमी पळयात हिंगा वयर हाय टेन्शन वायर केलेलो आहा आनी ग्रावंड प्लस 1 बांदलेले आहा आनी हाले तो तिंगा शॉर्ट जाले आनी तो तिंगा उजो लागलो जाल्यार आखी जबर पर ही आहा ती स्लम एरिया आहा पळय ती जोन वयतली. हेका रिस्पॉन्सिबल कोण आसतलो? ती प्रॉपर्टी कोणाची? माझी प्रॉपर्टी माझे वॉलिक सावन 3 मिटर आहा आनी तेजे वळून भायर प्रॉपर्टी आहा पळय ती आमची इगोजेची. ओके,
पण ते आता एन्क्रोचमेंट तुझी प्रॉपर्टी केला माझी प्रॉपर्टी नाही 3 मीटर एन्क्रोचमेंट केला त्यांच्यानी आणि ते बांधला पण ते रोड साईडिक बांधलेले हा विथ विथ हाईट ऑफ 5-6 मीटर तुम्ही आता पंचायतीक तुझे प्रॉपर्टी एन्क्रोचमेंट केला म्हणून किती कंप्लेन केली पंचायतीन हांवें सगळें म्हाका डॉक्युमेंटेशन आहा हांवें बीडीओ एप्लिकेशन पयले पंचायतीक केलेले मागीर हांवें बीडीओ एप्लिकेशन केले बीडीओन ते मेमोरेंडम धाडलो म्हाका मेमोरेंडम धाडलो आणि एका 7 दिसां भितर रिप्लाय कर म्हण सांगलो पण 7 दिसां भितर रिप्लाय हेंच्यानी असो दिलो की ती मोडलेली वॉल ती रिपेअर करता म्हण आणि तेंकडे हे मागलेले हांवें तुमकडे किती कसले डॉक्युमेंटेशन आहा काय म्हणून बांधपाक तो म्हाका तेंच्यानी अजून रिप्लाय दिवंक ना पंचायतीन किती आरटीआय बीन किती घातलेलं तुम्ही त्यांचे आरटीआय मागलेली तिंग कसलं डॉक्युमेंटेशन लागला पण तो आरटीआय पण तेंच्यानी म्हाका कांयच दिवंक ना ते म्हणजे हा तेंचो हाऊस नंबर हा तुम्ही दी म्हण म्हाका कसो तेंचो हाऊस नंबर असतो जेव्हा ती इलिगल रावता हिंगा पण ओके सो पंचायतीन शो कॉज नोटीस म्हाकाय धाडूंक ना न्हू तेंकाय धाडूंक ना आमची पंचायत इज हँड इन ग्लव्स विथ ऑल दीस पीपल पंचायतीक आता तेणी हे कन्स्ट्रक्शन करता म्हणून तेणी किती परमिशन बीन घेतलेलं आसा तेंकडे कांयच परमिशन ना ती इन्क्वायरी काढली हांवें इन्क्वायरी काढल्या म्हाका कडेन सगळे डॉक्युमेंटेशन आहा म्हाका कडेन सर्वे प्लॅन आहा म्हाका कडेन फॉर्म 149 तेंचे कोणाचे कितेंच ना हिंगा हे दोन डॉक्युमेंटाचे हे आता तुजी प्रॉपर्टी एन्क्रोच केला म्हणटा ते खंयचे लोक कितें ते हे सगळे कर्नाटकाचे लोक म्हणजे सगळ्यांनी नांवां चेंज केल्या नायक गावडे चडशी नायक म्हण नांवां चेंज केल्या ते भंडारी समाजान ही इन्क्वायरी करची कशी तेंकां नायक नांवां मेवली आनी कशी तेंकां गावडे नांव मेवले आमची भंडारी समाजाची सिडनी फर्नांडीस यांनी पणजी बीडीओकडे रीतसर याचिका दाखल केली आणि या एकूणच बेकायदा प्रकरणी जबाब मागितला तेव्हा कुठे सरकारी यंत्रणेला जाग आली तिसवाडीचे बीडीओ अनिल दुमासकर यांनी तत्काळ प्रतिवादींना नोटीस जारी करून ताबडतोब बांधकाम स्थगित ठेवण्याचे आदेश दिले 7 दिवसात संबंधित बांधकामाची कागदपत्र घेऊन या असंही या नोटीशीत म्हटलंय पंचायत रिप्लाय देऊ ना त्यांच्या स्टॉप ऑर्डर दिता म्हणून सांगलेली पण सेक्रेटरी येऊ ना आणि म्हाका सगळीच पंचायत आमचं सरपंच डबलिंग करता म्हणून आणि आज ताका लागून हांवें माझा लॉयर काढला आणि आज हांवें सगळी आयज इनवर्ट केलेले पण माझी सगळी एप्लिकेशन आहे इलिगल कन्स्ट्रक्शन आरटीआय मारलेली पण सगळे हांवें ते माझे लॉयराक देऊन हांवें आज बीडीओन हांवें आज फायल केले एपील फायल केला बीडीओ खंय ते पणजे पेनजीम बीडीओ ओके तेजी कॉपी बीन किती असा तुझ्या हो माझ्या कडे कॉपी असा म्हाका खंयचीच ऑथॉरिटी म्हाका हेल्प करना जाली चड करून आमची पंचायत सरपंच आनी म्हाका लॉयर काडचो पडलो आनी म्हाका एपील फायल करचें पडलें बीडीओन हांवें काल फायल केल्ली हांवें कितले तारखेर काल वॉज 23rd हांवें सांजची म्हाजी एपील इनवर्ट केलेली आनी आयज सकाळी म्हणल्यार म्हाका स्टे ऑर्डर दिली आमचो बीडीओ ऑफिसरान सो हांव एकदम ग्रेटफूल तेका एटलिस्ट म्हाका आफ्टर रनिंग फ्रॉम 7 टील डेट आय गॉट टुडे द स्टॉप ऑर्डर पूण बिफोर दॅट ऑर्डर केम द सेक्रेटरी वॉज देर ही इन्फॉर्म द ओपोनंट दॅट द स्टॉप ऑर्डर हॅज कम दे हॅव फिल्ड दे हॅव कंप्लिटेड द होल हाऊस शोईंग इट एज इफ इट वॉज कंप्लीट हाऊस बट आय एम स्टील ग्रेटफूल टू बीडीओ दॅट ही हॅज टेकन सच अ स्टेप बीडीओला जाग आली खरी मात्र ग्रामपंचायतीकडून कोणतीही कृती केली जात नाही स्थानिक ग्रामपंचायत अशा बेकायदा बांधकामांना कशी काय आश्रय देते असा सवाल सिडनी फर्नांडीस यांनी केला श्याम सूर्या नाईक गोवन वार्ता लाईव्ह सांताक्रूझ